नमस्कार, मी संध्यास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। मी आज तुम्हाला कमी वेळेत व सोप्या पद्धतीनं लुसलुशीत पुरणपोळी बनवायला शिकवणार आहे। त्याच्यासाठी लागणारं साहित्य: पाव किलो मैदा, पाव किलो डाळ, 1 वाटी गूळ, 4 वेलच्या, पाव तुकडा जायफळचा, तूप व तेल। प्रथम आपण डाळ शिजवून घेऊ। त्याच्यासाठी भांडं ठेवलंय। 1 लिटरभर पाणी उकळल्यानंतर त्याच्यात डाळ घालू। डाळ स्वच्छ धुवून घ्यावी 2 वेळा। पाणी उकळत आलं त्याच्यात डाळ टाकूया। पाणी उकळलं डाळ शिजेपर्यंत आपण पीठ मळून घेऊ। पाव किलो पीठ घेतलंय। 3 चमचे तेल, मीठ, मोठे चमचे तेल सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं। आणि थोडं थोडं पाणी घालून एकत्र पीठ करून पीठ जरा मऊच पाहिजे, सैलसर। एकत्र गोळा करा। अशा प्रकारे पीठ मळलं की चेचा वगैरे काही लागत नाही। मळून झाकून ठेवू 1 तासासाठी। इकडे डाळ शिजली का बघा। डाळ शिजली। डाळ शिजायला 1 अर्धा तास लागतोच। डाळ चांगली शिजली। आता आपण त्याच्यातलं पाणी वेळून घेऊ। ह्या पाण्याचा सार होतोय, त्याच्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ केलाय, तो नक्की बघा। डाळ थंड झाली की ती मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यावी। छान शिजली। चमच्याने थोडं बारीक करून घ्यायचं, म्हणजे लगेचच बारीक होतं मिक्सरमध्ये। गूळ घालू 1 वाटी। गूळ पातळ झालं की वाटलेली डाळ मग त्याच्यात घालावी। गूळ पातळ होत आला। पुरण घालून एकसारखं ढवळावं, लागू देऊ नये। एकसारखं हलवत राहावं। गूळ आणि डाळ एकजीव व्हावी। झाले 2 मिनिटं झाकून ठेवू।
व्यवस्थित एकजीव झालेली आहे. आता डाळ व गूळ, जायफळ व वेलचीची पूड, थोडं मीठ घातलंय, जायफळ व वेलचीची पूड. पीठ सैलसर झालेलं आहे. पुरण लाटायला तवा तापत ठेवला. पीठ लावून कणिक जरा कमी व पुरण जरा जास्त घेऊन त्याच्यात भरावं. मावेल एवढे हलगत मी लाटायला तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे, मैद्याचं पीठ घेतलेलं नाही आहे. त्याच्यामुळे सोपं जातं लाटायला तांदूळाच्या पिठाने. हलक्या हाताने लाटून घे. फुटत नाही, काही नाही. पातळ पीठ असल्यामुळे पोळी फुटत नाही. असं दिसतंय पण काही घाबरायची गरज नाही. पुरण जरी दिसत असलं तरी एक चमचा तूप टाकून घ्यावे. तूप टाकून लगेचच परतू नये. थोडा वेळ ठेवून बघा, पोळी कुठेच फुटलेली नाही, काही नाही. बऱ्यापैकी भाजत आले.
दुसरी एक पोळी तशीच तयार करूया. तसेच ही पण पोळी लाटून घेऊ. तांदूळाचं पीठ घातल्यामुळे अगदी व्यवस्थित फिरते, चिकटत नाही. छानपैकी गुळाबरोबर खायला मस्त लागते पुरणपोळी. करून नक्की बघा. कशा झाल्या कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.